हॅलो फ्रेंड्स, आम्हाला माहीत आहे की हीच ती वेळ जेव्हा सर्वांच्या परीक्षा चालू होतात आणि अनेक विद्यार्थ्यांना परीक्षेचं टेन्शन येतं आणि अभ्यास कसा करायचा हा प्रश्न पडतो। बोर्ड परीक्षेच्या काळात तुम्हाला प्रत्येक एक पेपर झाल्यावर 2-3 दिवसाची मध्ये सुट्टी असते। कधी एक दिवस तर कधी लागोपाठ पेपर असतात। म्हणूनच तुम्हाला जाणून घेतलं पाहिजे की या मधल्या वेळात तुम्ही कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत। त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आम्हाला कमेंट्समधून सांगा की तुम्हाला याचा किती उपयोग झाला। 1. सोशल मीडियाचा वापर करू नका। डू नॉट यूज सोशल मीडिया। हो, बरोबर ऐकलत तुम्ही। सोशल मीडियाचा वापर करू नका। आता तुम्ही म्हणाल की हे कसं शक्य आहे? हातात फोन घेतल्यावर तर ते आपोआपच होणार ना। पण तेच आपल्याला करायचं नाहीये। समजा तुम्ही एका मित्राला हाय पाठवलत, मग त्याचा रिप्लाय येईल हाय, मग तुमचं बोलणं सुरू होईल आणि या बोलण्याला काही वेळेची मर्यादाच नसेल। मग FB किंवा इन्स्टा तिकडेही तुमचा वेळ पोस्ट आणि रील्स बघण्यात वाया जाईल। त्यामुळे आपल्याला अभ्यास देखील करायचा आहे हे आपण विसरूनच जाल। त्यामुळे निदान परीक्षा संपेपर्यंत तरी सोशल मीडियाचा वापर करू नका। 2. परीक्षेच्या काळात तुमच्या मित्रांना तुमचा किती अभ्यास झालाय हा प्रश्न कधीच विचारू नका। डू नॉट आस्क युअर फ्रेंड हाऊ मच हॅव यू फिनिश स्टडीइंग। हो मित्रांनो, आपण सगळे हा प्रश्न एकमेकांना विचारतो। मी देखील असंच करायचे। पण खरं तर असा प्रश्न विचारणं म्हणजे स्वतःच्या डोक्याला ताप दिल्यासारखं आहे। मी एक उदाहरण सांगते, ते समजून घ्या। जर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीला तुझा किती अभ्यास झालाय असं विचारलं आणि त्याने किंवा तिने उत्तर दिलं माझे 5 चॅप्टर झालेत आणि तेच तुमचे 2 झालेले असतील, मग तेव्हा तुम्हाला टेन्शन आणि तुमच्या पुढच्या ॲडमिशन फ्युचरची काळजी वाटू लागेल आणि या विचारात तुम्ही घाईघाईत अभ्यास करायला घ्याल आणि ऐनवेळी जे केलंय ते देखील विसरून जाल। आणि या उलट जर तुमचा जास्त अभ्यास झाला असेल तर तुम्हाला भलताच कॉन्फिडन्स येईल आणि याने देखील तुमचं नुकसान होऊ शकतं। म्हणून असा प्रश्न विचारूच नये की तुझा किती अभ्यास झालाय। 3. ऐन परीक्षेच्या वेळी तुमची पुस्तकं चेंज करू नका। डू नॉट चेंज युअर बुक ॲट लास्ट। एखाद्या मित्राला विचारलं आणि तुम्हाला कळलं की त्याने वेगळ्या पुस्तकातून अभ्यास केलाय, मग लगेचच त्याचं बघून तुम्ही पुस्तकं बदललीत तर अभ्यास करायला कठीण जाईल। त्यामुळे पुस्तकं बदलू नका। 4. कोणाच्याही प्रभावाखाली येऊ नका। डू नॉट गेट इन्फ्लुएन्स बाय समवन स्ट्रॅटर्जी। तुम्ही वेगळे आहात। तुमची अभ्यास करण्याची, गणित सोडवण्याची पद्धत वेगळी असेल, म्हणून मित्र त्या पद्धतीने करतोय म्हणून मी पण त्याच पद्धतीने करेन असं करू नका। अर्थात कोणाचीही कॉपी करू नका। तुम्हाला जसं येतंय तसं करायला शिका। 5. तुमचं वेळापत्रक बदलू नका। डू नॉट चेंज युअर टाइम टेबल। तुमच्या कामाच्या वेळेनुसार बनवलेलं टाइम टेबल सहज बदलू नका। त्यामुळे रोजची कामं वेळेवर न होता सगळीच गडबड होईल। 6. बाहेरचं खाणं टाळा आणि जास्त जागू नका। डू नॉट ईट आउटसाइड। कृपया जंक फूड, शुगर कोटेड उत्पादने, कॅफीन टाळा, कारण या गोष्टींमुळे तुमचं शरीर थकतं आणि तुम्ही अभ्यास करताना लक्ष केंद्रित करू शकत नाही। चांगला अभ्यास करण्यासाठी आणि अभ्यास लक्षात ठेवण्यासाठी शारीरिक हेल्थ आणि निरोगी खाणं तेवढंच महत्त्वाचं आहे। मुलांनी 6 ते 7 तास झोप घेणं आवश्यक आहे। पूर्ण झोप व्हावी याकडे लक्ष द्या। या गोष्टी परीक्षेच्या दरम्यान टाळल्या तर तुम्हाला हमखास यश मिळेल याची आम्ही खात्री देतो। अशाच नवनवीन विषयांवरील टिप्ससाठी आमच्या चॅनलला भेट देत राहा। त्यासाठी सबस्क्राईब करा लेट्स स्टडी मराठी। धन्यवाद।